नमस्कार, स्वागत आहे आपलं या आणखी एका नवीन पॉडकास्टमध्ये. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर B.S. भोसले. सरांची ओळख करून द्यायची झाली तर सर MD होमिओपॅथ आहेत, तसेच PhD होल्डरसुद्धा आहेत. सरांना अनेक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच सर अजिंक्य फाउंडेशनतर्फे समाजकार्यात देखील कार्यरत असतात. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं. नमस्कार. सुरुवात करताना असा प्रश्न आहे की 2000 साली आपण प्रॅक्टिसला सुरुवात केली करेक्ट. आणि त्याच्यानंतर आता 2024 आता संपतंय, म्हणजे साधारणपणे 24 वर्ष पूर्ण झालेली आहेत आपल्याला रुग्णसेवा करता करता. आणि 24 वर्षापूर्वी जी ही सुरुवात केली होती त्याचा आता मोठा वटवृक्ष झाला आहे असं आपल्याला म्हणता येईल. पण प्रश्न असा आहे की या सगळ्याची नेमकी सुरुवात कुठून आणि कशी झाली? अच्छा. आता काय मी मूळचा राहणारा मिरजेचा ओके. आणि प्रॅक्टिस ही 2000 चालू झाली. म्हणजे बालपण मिरजेतच, बालपण मिरजेत, सगळं मिरजेतच. शिक्षण मिरजेत. मिरजेत. ओके. ॲक्च्युली मी इंग्लिश स्कूल शाळा माझी अच्छा. 10वीपर्यंतची. नंतर बापूजी साळुंखे महाविद्यालय तिथं माझं 11वी-12वी केलं. ओके. आणि तिथून मी जयसिंगपूरला डॉक्टर जे मधून होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजला माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. अच्छा. ते ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत मला वाटतं 2000 साल आलं. ओके. ॲक्च्युली होमिओपॅथी माहिती नव्हती त्यावेळेला. म्हणजे होमिओपॅथी काय आहे, काय नाही, काही त्याची कल्पना नव्हती. म्हणजे हो, डॉक्टर व्हायचं अगोदरपासून स्वप्न नव्हतं? नाही, स्वप्न तर बिलकुलच नव्हतं. डॉक्टर व्हायचं स्वप्न नव्हतं. वाटलंही नव्हतं डॉक्टर होईन कधी. थोडंसं थांबवतो. वडिलांची, म्हणजे वडील काय करायचे वडील घरची? सरकारी नोकरदार होते. ओके. आणि एक छान फॅमिली होती आमची. आहे म्हणजे ओके. वडिलांची इच्छा होती फक्त की तुम्ही डॉक्टर व्हायला पाहिजे. अच्छा. बाकी काय मला वाटत नव्हतं मी काय डॉक्टर होणार आहे किंवा काय. सो 11वी-12वी पास, 12वी चांगल्या मार्काने पास झालो. आणि ऑफकोर्स प्रत्येकाला जसं वाटतं तसं मलाही वाटलं होतं त्यावेळेला MBBS ॲडमिशन घ्यावं. MBBSला. ओके. पण मिळालं नाही त्यावेळेला MBBS ॲडमिशन. म्हणजे पहिलं स्वप्न MBBS डॉक्टर स्वप्न होणं? नव्हतंच कधी. ओके. वडिलांची इच्छा होती की माझा मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे. ओके. आणि माझे मामा डॉक्टर होते. अच्छा. त्यामुळे त्यांना एक इन्स्पिरेशन आम्हाला मिळत होतं नेहमी त्यांच्याकडून. अच्छा, म्हणजे मामांकडे बघून की आपल्याला या क्षेत्रात त्यांच्याकडे बघितलं वाटायचं की आपण डॉक्टर व्हावं. पण ते जे त्यांचा अभ्यासाचा हे बघितलं वाटायचं की आपल्याला शक्य आहे का ते. वडिलांच्या इच्छेमुळे आम्ही डॉक्टर झालो म्हणायला हरकत नाही. मग MBBSला ॲडमिशन घेतलं नाही की कसं काय तो मिळालं नाही त्यावेळेला. अच्छा, त्यावेळी मिळालंच नाही आणि म्हणून तुम्ही होमिओपॅथीकडे वळालात? म्हणून होमिओपॅथीला ॲडमिशन. अच्छा. ओके. आणि त्यानंतर तुम्ही MD झालात? MD नंतर झालो. म्हणजे प्रॅक्टिस चालू केली 2000मध्ये. ओके. आणि 2000 झाल्यानंतर त्यावेळेला मला वाटतं अजून MD चालू झाली नव्हती होमिओपॅथीमध्ये. होमिओपॅथीमध्ये. ओके. 2004-05ला MD चालू झाली. आणि आय थिंक मी 2009-10 मी 10ला MD केली. ओके. मग तिथून जेव्हा तुम्ही 2000 साली प्रॅक्टिस सुरू केली त्यानंतर लगेचच तुम्ही आशा होमिओपॅथी हा ब्रँड सुरू केलात, हे क्लिनिक सुरू केलं, की अगोदर तुम्ही कुठे दुसरीकडे प्रॅक्टिस करायच्यात? हे झालं असं की मी इंटर्नशिपपर्यंत, म्हणजे आमच्या 4.5 वर्षाचा कोर्स असतो होमिओपॅथीचा. त्यानंतर 1 वर्ष इंटर्नशिप असते. इंटर्नशिपपर्यंत माझा ॲलोपॅथिक बेस खूप चांगला झाला होता. अच्छा. मला खूप चांगले टीचर्स मिळाले त्यावेळेला ॲलोपॅथीचे. आणि माझी प्रॅक्टिस ॲलोपॅथी करायचं कन्फर्म होतं. ओके. मग मी तर आपल्या एका छोट्याशा गावात ॲलोपॅथी प्रॅक्टिस चालू केली देखील. अच्छा. म्हणजे अगदी इंटर्नशिपच्या काळामध्ये 99ची गोष्ट आहे. ओके. 1999. आणि त्यावेळेला प्रॅक्टिस भन्नाट चालू झाली, एकदम बेस्ट. पण त्याला माझ्याकडे सर्टिफिकेट मिळालं नव्हतं. मिळालं नव्हतं. बरोबर. प्रॅक्टिस करायचं. त्यावेळेला एक असा अनुभव आला मला. पेशंट बघत असताना एक पेशंट आला माझ्याकडे. एक लेडी होत्या, 38 वर्षाच्या होत्या त्या. त्यांना कॅन्सर झाला होता. आणि कॅन्सर ते गर्भाचा झाला होता आणि तो कॅन्सर पूर्ण बॉडीवर पसरलेला होता. आणि ते लास्ट स्टेजला होत्या त्या. मग त्यावेळेला ते एक इंजेक्शन यायचं, आताही मिळते ते विटकोफॉल नावाचं इंजेक्शन, ते घ्यायला यायच्या माझ्याकडं. अच्छा. आणि अक्षरशः असं झालं त्यावेळेला की ते इंजेक्शन द्यायचं कुठं, ते अंगावर मासच नव्हतं. अरे वा. आय वॉज व्हेरी शॉक की म्हटलं कसं द्यायचं ह्यात इंजेक्शन, काय झालं तर काय करायचं. मग त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की तुम्ही होमिओपॅथिक उपचार चालू करा. ते पेशंट म्हटले की डॉक्टर चालू करा तुम्ही. पण मला तर काही येत नव्हतं त्यावेळेला होमिओपॅथी. मी म्हटलं माझ्या कुठल्या सिनियर डॉक्टरांना किंवा माझे टीचर्स जे आहेत त्यांच्याकडे पाठवून देऊया. पण त्यांना ते काही शक्य झालं नाही. आणि त्यांनी मला म्हटले की तुम्हीच औषध द्या. मग त्यांना औषध दिलं. त्यावेळेला त्या लेडीला भरपूर स्ट्रॉंग औषध ॲलोपॅथी चालू होते, तरी ते दुखणं काय कमी येत म्हणजे नव्हतं. ऑलरेडी त्यांची ॲलोपॅथी ट्रीटमेंट चालू होती. ओके. आणि त्याला त्यांनी फरक पडत नव्हता. आणि मी असंच एक औषध द्यायला गेलो तिला. म्हणजे काय फार अभ्यास करून दिलो असं काय नाही, दिलं. आणि पण ते कॅन्सरशी रिलेटेडच होतं? कॅन्सरशी रिलेटेड, म्हणजे होमिओपॅथी शास्त्राच्या नियमाप्रमाणे होतं. अच्छा. कारण होमिओपॅथीमध्ये औषध कुठल्या आजाराला नसतं. ओके. आजाराच्या पाठीमागच्या प्रोसेसला असतं, हे तुम्हाला नंतर सांगेन मी. ओके. त्यावेळेला नॉलेज नव्हतं, फक्त 2-4 औषधं माहिती होती, त्यातलं एक औषध त्यांना दिलं. आणि आश्चर्य झालं,
2-4 दिवसानंतर माझ्या ओपीडीच्या बाहेर एकदम गर्दी. मी म्हटलं एवढी गर्दी का झाली? एवढी गर्दी किती व्हायची तिकडे गावातच गावातच त्या त्या छोट्या. ओके. पहिल्या किती 10-15 पेशंट असायचेच बरोबर. बाहेर बसायला. त्या दिवशी 50-60 पेशंट बाहेर दिसले. मी जरा घाबरलो पण त्यावेळेला. म्हटलं काय झालं का काय? आणि मी माझी गाडी अशी माझ्याकडे ॲक्टिवा होती. ॲक्टिवा त्यावेळेला ही कायनेटिक होती त्यावेळेला. ओके. त्यावेळेला ती गाडी अशी लावतोय मी. गाडीचं स्टँड लावतो, स्टँड लावता लावता खालून एक हात येतो माझ्या आणि त्या ज्या लेडी होत्या त्यांचा पायाला स्पर्श झाला आणि त्या म्हणल्या नमस्कार करत होते. की डॉक्टर तुम्ही देवासारखे आलात गावात. म्हटलं काय झालं? त्या म्हटल्या की माझे एवढ्या इंजेक्शन गोळ्याने माझं काही दुखणं थांबलं नाही, पण तुमच्या त्या 4 गोळ्याने माझं दुखणं थांबलं. दॅट वॉज माय फर्स्ट टर्निंग पॉईंट टुवर्ड्स होमिओपॅथी. अच्छा. म्हणजे तिथून तुम्ही एकदम डेडिकेशन एकदम फुल फ्लेज त्यावेळेला नेमच घेतला नाही करायची ॲलोपॅथी आपल्याला. मग तिथून माझा प्रवास चालू झाला आणि प्रवास असा काय चालू झाला अजूनपर्यंत प्रवास थांबला नाही. तो आज तुमचा प्रवास आम्ही बघतोय. अगदी मिरजेतून सुरू झालेला, त्या छोट्याशा गावातून सुरू झालेला तुमचा प्रवास मिरज, सांगली, कोल्हापूर, चिपळूण, पुणे, मुंबई, सांगोला, गडहिंग्लज इत्यादी एवढ्या शहरांमध्ये आज आपल्या शाखा विस्तारलेल्या आहेत आणि त्या आणखी विस्तारतच आहेत. तर प्रश्न असा आहे की एखाद्या नवशिक्या डॉक्टरला असं म्हणतात की एखाद्या नवशिक्या डॉक्टर जर तो डॉक्टर होऊन बाहेर पडला तर त्याला एक क्लिनिक ओपन करता करता नाकी नऊ येतात. परंतु आपण आज एवढ्या ठिकाणी क्लिनिक यशस्वीपणे चालवत आहे. मग तिथे तुम्ही स्वतः उपस्थित असता की तिथे आणखी कोणी डॉक्टर असतात की तुमच्याकडे टीम आहे? माझी डॉक्टरांची टीम तर आहेच आहे. अच्छा. पण माझा 99.99 प्रयत्न असतो की मी त्यांचा सगळ्या पेशंटना अटेंड करावं. म्हणून मी मंडे टू फ्रायडे हा मिरजेत असतो मी आणि सगळे सॅटर्डे संडे जे आहेत ते सगळ्या मी ह्या पेरिफेरल देतो. मग मुंबई, चिपळूण, कोल्हापूर, सांगली, पुणे हे सगळ्या गावात मी त्या वेळेला जातो मी. मग त्याला जोडूनच असा प्रश्न आहे की आशा होमिओपॅथी आता एक प्रकारे ब्रँड तयार झाला आहे. कारण तुम्ही गेली 24 वर्ष प्रॅक्टिस करताय आणि 24 वर्षानंतर एखादा यशस्वीपणे ब्रँड चालवणं ही काही म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. ती तुम्ही यशस्वीपणे चालवून दाखवलेली आहे. तर या ब्रँड मागची कहाणी नेमकी काय आहे? तो म्हणजे सुरुवातीला तुम्ही आशा हे नाव का दिलं किंवा म्हणजे तेच नाव का दिलं आणि ते एवढ्या ठिकाणी विस्तारण्यामागचं कारण काय? ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं नाही असं आहे, आपण बऱ्याच मोटिवेशनल स्पीकरला ऐकतो, बऱ्याच ठिकाणी तुम्ही पॉडकास्ट करता, बरेच लोक येतात सांगतात की मी ठरवलं आणि मी हे केलं, मी जिद्दीने केलं, असं काय काय म्हणतात. पण माझ्या केसमध्ये थोडंसं वेगळं आहे. मी फ्लोचा माणूस आहे. अच्छा. म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी काही खरोखर काही ठरवलं नाही. म्हणजे आज मला माझ्या प्रॅक्टिसला 24 वर्ष पूर्ण झाले, पण मी ठरवून काहीच केलं नाही. टू बी फ्रँकली स्पीकिंग, मी जे समोर आलं त्याला चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. म्हणजे असं काही नाही बाबा मला पुढच्या वर्षी हे करायचं आहे, मला 10 वर्षानंतर हे करायचं आहे. मी त्यातला माणूस नाही, मला ते जमलंही नाही कधी. मी फक्त माझ्यासमोर जे अपॉर्च्युनिटी येतील त्या अपॉर्च्युनिटीला कधीही मी नाकारत नाही. जे काही अपॉर्च्युनिटी येते त्या अपॉर्च्युनिटी घेतो, त्याला बेस्ट ऑफ बेस्ट द्यायचा प्रयत्न करतो आणि मी पुढे जातो. म्हणजे आशा होमिओपॅथी वेगवेगळ्या शहरांमध्ये आपण ब्रँच सुरू करायची असं काही ठरवलं नव्हतं. नाही, मग अजिबात ते नाही. एवढ्या शहरांमध्ये सुरू होण्यामागचं कारण काय? की पेशंट्सची डिमांड कारण असं झालं वगैरे? त्याचं, मी मिरजेत प्रॅक्टिस चालू केली ओके. होमिओपॅथीची आणि मिरजेत प्रॅक्टिस पहिल्या दिवसापासून छान चालली माझी. म्हणजे पेशंट आले, पेशंट बरे व्हायला लागले आणि काही लांब लांबून पेशंट आले माझ्याकडे. 2001 आणि 2ची गोष्ट आहे. चिपळूणहून काही पेशंट आले माझ्याकडे. चिपळूणतून मला वाटतं 180-200 किलोमीटर आहे आपल्या मिरजेतून. आणि पेशंट यायला लागले माझ्याकडे. एक पेशंट, 2 पेशंट असे करता करता एक 30-35 पेशंट झाले माझ्या तिकडचे माझ्याकडे. आणि मला असं वाटलं ही पेशंट महिन्यासाठी येतात इथे, औषधं घेतात. माझ्याकडे त्यांचे जे काही फीज त्यावेळेला ₹50 फी होती माझी. ₹50 देतात आणि एस-टी प्रवासाला किंवा तिथे राहायला, खायला त्यांचे ₹300, ₹350, ₹500 खर्च होतात. अर्थात लांब आहे. तर हा विचार सगळा केला आणि मी म्हटलं तिथल्याच एका पेशंट सांगितलं, तुम्ही तिथे जागा बघा म्हटलं, मी तिथे येतो. जर तुमचे सगळ्यांचे पैसे वाचतील. आणि त्या पद्धतीने तो पण प्रवास चालू झाला. अच्छा. म्हणजे पेशंटच्या सोयीसाठी, रुग्णांच्या सोयीसाठी. सेवेसाठी आपण या वेगवेगळ्या Yes, yes, yes. शहरांमध्ये ज्या आज एवढ्या मोठ्या वेगवेगळ्या शहरांमध्ये विस्तारत चाललेल्या आहे. आणि मग मला परत असंही वाटलं माझे काही डॉक्टर्स आहेत, सगळ्यांनाच उपडी करायला जमत नाही. बरोबर. सगळ्यांचेच हे होत नाही. काही काही एकदम माझ्या टीममध्ये इतके टॅलेंटेड डॉक्टर्स आहेत सगळे. आम्ही सगळे टोटल डॉक्टरांची टीम किती लोकांची असेल? म्हणजे 20 का सिरीज 22 20 डॉक्टर्सची टीम. अच्छा. ओके. नाईस. सगळे हुशार डॉक्टर आहेत माझ्या टीममध्ये. सगळे माझ्या बरोबरीने काम करतात आणि त्याचा मला खूप अभिमान पण आहे. आता डॉक्टर भोसलेंचे सेमिनार्स खूप फेमस आहेत. डॉक्टर भोसलेंचे सेमिनार्स खूप अगदी देशभरात सगळीकडे झालेले आम्ही पाहिले. राज्यात तर सतत होत असतात. हे सेमिनार्स नेमके काय आहेत आणि ते कशा संदर्भात असतात? जसं तुम्ही मगाशी मला विचारला
की तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लगेच प्रॅक्टिस चालू केली का? त्या ग्रॅज्युएशनच्या आणि प्रॅक्टिसच्यामध्ये एक एक लिंक आहे. ती म्हणजे मी ज्यावेळेला ते माझं प्रसंग घडला, मला होमिओपॅथी शिकायची ठरली, त्यावेळी मी गेलो कलकत्त्याला ओके. डॉक्टर एस के दुबे सरांच्याकडे. ते माझे SK गुरु दुबे. दुबे ते ओके. माझे गुरु, होमिओपॅथीतले गुरु अच्छा, माझे. तुमचे गुरु. अच्छा हां. त्यांच्याकडे शिकायला गेलो त्यावेळेला परिस्थिती नव्हती एवढी, की बाहेर परराज्यात जाऊन शिकायचं. त्यावेळेला एवढं काय हे नव्हतं. पण आम्ही तिथे गेलो, तिथे त्यांची भन्नाट प्रॅक्टिस बघितली आणि त्यांचा आशीर्वाद मला असा मिळाला, की तुला जे काही कळलं ना, ते लोकांच्यापर्यंत पोहोचव. सो माझाही तो स्वभाव जरा आहे, की मला जे काही कळलं ते माझ्या ज्युनियर्सला, माझ्या डॉक्टरांना कळावं. तेव्हाच निर्णय घेतला, की आपण प्रॅक्टिस तर करायचीच करायची. पण आपल्याला जे काही ह्यातलं कळलं आहे होमिओपॅथी शास्त्रामधलं, हे लोकांच्यापर्यंत आपण देत जायचं. मग काय होत गेले, सेमिनार्स होत गेले, वर्कशॉप्स होत गेले, लेक्चर सिरीज होत गेले आणि ते करत आहे, सातत्याने करत हे सेमिनार्स कोणासाठी असतात आणि त्याबद्दल आपण कोणते विषय घेता, की ते फक्त होमिओपॅथिक डॉक्टरसाठी असतात की आणखी कोणासाठी असतात? आता कसं आहे, की राऊंड अबाउट 70-80%, 90% म्हणायला हरकत नाही, की होमिओपॅथिक डॉक्टरांसाठीच असतात सेमिनार ते. मी डॉक्टर्स तयार करतो किंवा होमिओपॅथिक जे ग्रॅज्युएशन बाहेर पडले त्या लोकांसाठी वर्कशॉप्स असतात. आणि जे वन डे सेमिनार असतो तो सगळ्या लोकांसाठी असतो, म्हणजे होमिओपॅथी लोकांसाठी असतो, नॉन होमिओपॅथी लोकांसाठी असतो. येतात लोक सेमिनार अटेंड करतात, इन्स्पायर होतात आणि जातात. नुकतंच तुम्ही द प्रोसेस नावाचं एक पुस्तकसुद्धा लिहिलं आहे. या पुस्तक लिहिण्यामागची प्रेरणा आणि तो प्रवास कसा होता? हा प्रवास थोडा मोठा आहे. एकतर पुस्तक लिहिणं माझं खरोखर काम नाही. आय एम अ डॉक्टर. बरोबर. पेशंटला बरं करणं, पेशंटला औषध देणं हे होतं. दुसरं सेमिनार देणंसुद्धा माझं काय फार माझं मोठं काम नव्हतं. तेही मला थोडं स्टेजची आवड होती पहिल्यापासून. अभ्यासाची गोडी होती म्हणून ते सेमिनार देत गेलो. पण सेमिनार देत असताना किंवा पेशंट बघत असताना काही स्वतःलाच प्रश्न पडले आणि त्या प्रश्नाचे उत्तर मी असंख्य डॉक्टरांना विचारले माझ्या माझ्या होमिओपॅथिक फील्डमधल्या, की ह्या प्रश्नाचे उत्तर काय असतील. पण मला कुठेही सॅटिस्फॅक्शन उत्तर असं मिळालं नाही. मग माझ्या हातामध्ये भगवद्गीता आली ओके. आणि काही भगवद्गीताचे चांगले टीचर्स मला मिळाले. आणि जेव्हा भगवद्गीता वाचायला लागलो, वेदांत वाचायला लागलो, तेव्हा लक्षात आलं की भगवद्गीता आणि होमिओपॅथीची जी काही पुस्तकं आहेत ती जवळजवळ कुठंतरी साम्यता दिसायला लागली. आणि जी उत्तरं मला होमिओपॅथीच्या पुस्तकात मिळाली नाही ती मला ती तुम्हाला भगवद्गीतेत भगवद्गीतेत मिळाली. मिळाली. आणि गेले 15-16 वर्ष मी भगवद्गीता आणि होमिओपॅथीची पुस्तकं ही सायमेल्टेनियसली वाचतो, असं म्हणजे पॅरलल घेऊन वाचत असतो, की इथं भगवद्गीता काय सांगते आणि होमिओपॅथीचं पुस्तक त्याला ऑर्गॅनॉन म्हणतात, की ऑर्गॅनॉन काय आहे, ह्या दोन्ही पुस्तकांचं एकत्र करून मी वाचत असतो. आणि त्याच्यातून माझी सगळ्या प्रश्नाचे उत्तर, माझ्या प्रश्नाचे उत्तर मला मिळत गेली. म्हणजे ज्यावेळेला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळत गेले त्यावेळेला मला असं वाटलं की हे कुठं एकत्र आलं पाहिजे, कारण असं पुस्तक कुठंच नव्हतं. ह्या पृथ्वी तलावर जे काय चाललं आहे ना ते सगळं प्रोसेसने चाललं आहे. अच्छा. जे काय चालू आहे, सूर्य उगवतो प्रोसेसने, मावळतो प्रोसेसने, आपली जी शूटिंग चालू आहे ह्याला पण एक प्रोसेस आहे. म्हणजे ते कॅमेरा आहे, तुम्ही तिथं बसलात, मी इथं बसलो, त्याची प्रोसेस चालू आहे, आपली प्रोसेस चालू आहे, तुमची प्रोसेस चालू आहे. तशीच आजाराची पण प्रोसेस आहे. ओके. आणि त्या प्रोसेसला जोपर्यंत आपण कळून घेत नाही तोपर्यंत तो आजार देखील मुळापासून बरा होत नाही. अच्छा. मग ती प्रोसेस काय आहे त्या प्रोसेसच्या पुस्तकात आहे. ओके. आज ते पुस्तक पब्लिश होऊन काहीतरी मला वाटतं 6-7 महिने झाले. हो, नुकतंच पण ते चांगल्या publish झालं. पद्धतीने पुस्तक ते लोकांच्यापर्यंत पोचते, नॅशनली इंटरनॅशनली. त्या पुस्तकात सगळं दिलं मी, की कसं एखाद्या माणसाला कसं ओळखायचं आणि जसं ट्रीटमेंट कशी चालू करायची त्याला. जसं तुम्ही आत्ता सांगितलं की प्रोसेस, आणि तेच तुमची ब्रँडची टॅगलाईन सुद्धा आम्ही बघतो अनेक वेळा, की आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक एक उपचार पद्धत. उपचार पद्धत किंवा तो प्रोसेस असेल. तर हे नेमकं काय आहे? आजाराच्या मुळाशी पोहोचणं म्हणजे नेमकं तुम्ही काय करता होमिओपॅथीमध्ये? आता बघा, उदाहरणार्थ धरून जरा कोणताही आजार घ्या, डायबिटीस, ब्लड प्रेशर, थायरॉईड, मूतखडा, पित्तखडा, स्किनचा डिसऑर्डर किंवा कॅन्सरसारखा आजार. ओके. हा बॉडीला येऊन थांबतो, बॉडीवर येऊन थांबतो. तो बॉडीचा आजार म्हणता येणार नाही, त्याची प्रोसेस कुठं आतून चालू आहे. म्हणजे उदाहरण समजा कॅन्सरच घेऊन जाऊया आपण. आता एखाद्या ऑर्गनला कॅन्सर झाला आहे, समजा ब्रेस्ट कॅन्सर आहे किंवा फुफ्फुसाचा कॅन्सर आहे किंवा अन्ननलिकेचा कॅन्सर आहे. कॅन्सर त्या ऑर्गनला झाला, पण त्या ऑर्गनच्या पाठीमागे एक प्रोसेस आहे आणि ती म्हणजे त्याचं मूळ कुठं आहे ते बघणं गरजेचं आहे. म्हणजे आमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आजार हा मॅनिफेस्ट होतो बॉडीवर, पण त्याचा ओरिजिन कुठं आत आहे. ते आत म्हणजे कुठं आहे? ओके. बेसिकली माणूस म्हणजे काय ते पहिला माहीत पाहिजे. बरोबर. म्हणजे माणूस म्हणजे फक्त हाडासापळाचा माणूस नाही, फक्त मासाचा. त्या पाठीमागे त्याला मन आहे, त्याला बुद्धी आहे,
त्याला एनर्जी आहे त्याची, त्याला आपण आपल्या भाषेत आत्मा म्हणतो. तर वी आर द कॉम्बिनेशन ऑफ बॉडी, माइंड, इंटेलेक्ट अँड एनर्जी. ओके. इट इज नॉट ओनली बॉडी. सो जे काय होतं आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण एकमेकांचे बघतो ना असं, हे पण आपल्या मनाच्या परमिशनशिवाय बघत नाही आपण. किंवा कोणती स्टेप उचलतो ना आपण, ते मनाच्या परमिशनशिवाय उचलत नाही. म्हणजे साध्या साध्या गोष्टी जर मनाच्या परमिशन लागत असेल, तर एखाद्या आजाराला कोणाची परमिशन लागत असेल, मनाची परमिशन लागत असेल. सो आय ऑलवेज टेल, थॉट बिकम प्रोसेस अँड प्रोसेस बिकम डिसीज. व्हॉट इज युअर थॉट, दॅट इज युअर डिसीज. अँड वेन वर दॅट अटॅच टू दॅट थॉट, दॅन प्रोसेस स्टार्ट. अँड वेन वर द प्रोसेस स्टार्ट, डिसीज स्टार्ट. ही सगळी अशी जर्नी आहे. त्यामुळे ती प्रोसेस कट होणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही म्हणतो की आजाराच्या मुळाशी पोचणे. मूळ म्हणजे कुठं थॉट तुमची. जोपर्यंत जो थॉटला कट डाऊन करत नाही आपण. उदाहरणार्थ आता आपण समाजात राहतो, कोणीतरी आपला अपमान केला, कोणीतरी आपले पैसे लॉस केले, कोणीतरी आपण डिसअपॉइंट झालो, तर ते आपण किती वेळ घेऊन बसतो, त्याला किती वेळ आपण अटॅच असतो, तिथं ठरतो की आपण कोण आहोत. बरोबर. आणि जितके अटॅचमेंट तितका मोठा प्रॉब्लेम. आणि होमिओपॅथी सायन्स तिथेपर्यंत जाऊन काम करते, तुमचे अटॅचमेंट तोडण्यापर्यंत जाऊन काम करते. ही होमिओपॅथी. जसं तुम्ही सांगितलं की आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आपली होमिओपॅथिक ट्रीटमेंट आहे. पण लोकांना असं वाटतं की होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेणं म्हणजे वेळखाऊ प्रोसेस आहे. त्या मानानं आपण ॲलोपॅथिक ट्रीटमेंट घेतली, लगेच थोडेफार औषधं घेतली, ती लगेच माणूस बरा होतो. मग एखाद्याने होमिओपॅथिक ट्रीटमेंट का घ्यावी? अच्छा, का घ्यावे? होमिओपॅथी ट्रीटमेंट का घ्याव्याचं कारण सिंपल आहे. जर तुम्हाला आजार तुमचा कायमस्वरूपी नष्ट करायचा असेल तर एक, त्या आजाराचे कुठले साईड इफेक्ट नको असतील तर दोन, औषधांचे कुठले साईड इफेक्ट नको असतील तर ते घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, तुमची लाईफ तुम्ही कशी म्हणजे म्हणतात ना किती कम्फर्टेबली जगू शकाल, त्यासाठी होमिओपॅथी तुम्ही घेणं गरजेचं आहे. पण त्यांचं म्हणणं असं असतं की ती खूप वेळखाऊ प्रोसेस आहे. वेळखाऊ प्रोसेस नाही, त्याचा गैरसमज आहे लोकांच्यामध्ये. तो कसा, आता उदाहरण धरून चला, पेशंटला डायबिटीज झाला आहे, शुगर आहे, वयाच्या 40व्या वर्षी त्याला शुगर झाली आहे, तर तो पेशंट वयाच्या 40व्या वर्षी ट्रीटमेंट चालू करतो ॲलोपॅथीची, म्हणजे इंग्लिश गोळ्या चालू करतो. ते समजा तो जगणार असेल 70 वर्ष, तर त्याला 30 वर्ष औषधं खायला लागतातच की. 30 वर्ष औषधं खायला लागतात, 30 वर्ष आजार घेऊन जायला लागतो, आणि 30 वर्ष त्याला पथ्य पाणी पाहायला लागतात, आणि त्याच्याबरोबर ते साईड इफेक्ट जे आहेत ते घ्यायला लागतात. 30 वर्ष. होमिओपॅथिक औषध उपचार पद्धत तिथून पुढे 3 वर्ष जर घेतले प्रॉपर, ना त्या आजार वाढतो, ना त्या आजाराचे कॉम्प्लिकेशन असतात, ना त्या डिझीज त्या औषधाचे कुठे साईड इफेक्ट होतात, आणि पेशंट हेल्दी जगू शकतो. विच इज द फास्ट. होमिओपॅथी इज फास्ट ना. म्हणजे तुमच्यामध्ये तो एक गैरसमज आहे की ही गैरसमज आहे, वेळखाऊ गैरसमज प्रोसेस आहे. मग तो समजा एखाद्याने होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतलीच, तरी लोकांमध्ये असं म्हणणं असतं लोकांचं की चर्चा असते की काही किरकोळ आजारांसाठी, सर्दी पडसासाठी होमिओपॅथी ठीक आहे, परंतु एखादा क्रोनिक डिसीज असेल किंवा एखादा गंभीर दुर्धर आजार असेल, त्याच्यासाठी ॲलोपॅथी ट्रीटमेंटच घ्यावी, असं काही लोकांचं म्हणणं असतं. या गोष्टीत कितपत तथ्य आहे? मी जरा उलटं बोलेन याच्यापेश, म्हणजे जरा हे करेन. ॲक्यूट कधी कधी होमिओपॅथीमध्ये कधी कधी बरे होत नाहीत. कधी कधी ॲक्यूट इमर्जन्सीला डेफिनेटली ॲलोपॅथीचं खूप चांगला हातखंड आहे. म्हणजे समजा मायोकार्डियल इन्फेक्शन बसलं, हार्ट अटॅक आला, ब्रेन इमर्जन्सी झालं, तिथं इमर्जन्सी ट्रीटमेंट ॲलोपॅथीच योग्य आहे. पण क्रॉनिक केसेसला, कोणत्याही क्रॉनिक केसेसला होमिओपॅथी इज द बेस्ट. कारण तुम्ही घेणार किती वर्ष औषध ते. जर तुम्हाला सर्दी कायमची आहे, ॲलर्जिक सर्दी आहे, त्या ॲलर्जिक सर्दीला तुम्ही ॲलोपॅथिक औषध घेणार किती वर्ष? कारण तुम्ही सर्दी आज दाबतच आला ना त्याची. पण होमिओपॅथी औषध उपचार जर प्रॉपर घेतली तर ती सर्दी कायमस्वरूपी जाऊ शकते विदाउट एनी साईड इफेक्ट. जसं तुम्ही सांगितलं की क्रोनिक डिसिजेससाठी होमिओपॅथी बेस्ट आहे, परंतु दुर्धर म्हणजे कॅन्सरसारख्या आजारांसाठी सुद्धा आपण म्हटलेलं आहे की कॅन्सरच्या मुळाशी जाऊन आपण ट्रीटमेंट देता, आणि कॅन्सर झालेले अनेक रुग्ण आपण बरेचसुद्धा केलेले आहेत. बरोबर. तर ह्या बाबतीत होमिओपॅथी ट्रीटमेंट कशी काय उपयुक्त ठरते? गुड क्वेश्चन. बघा आता कसं आहे, आफ्टर करोना कॅन्सर खूप वाढत चाललं आहे. तुम्ही बाहेर बघितलं असाल तुम्ही की आम्ही करोनाच्या अगोदर कॅन्सरचे पेशंट कमी बघत होतो, आता कॅन्सरचे पेशंट खूप बघतो. मग त्यामागचं कारण काय असेल की ते आपण जी लस घेतली कोरोनाची त्याचे मी काही असं साईड म्हणणार नाही, इफेक्ट? इम्युनिटीज कमी व्हायला लोकांची, इम्युनिटी. इम्युनिटी कमी व्हायला लागली. आणि बरेच फॅक्टर्स आहेत. म्हणजे एक फॅक्टर्समुळं पेशंटला कॅन्सर होत नाही, त्यांची इम्युनिटी, त्यांचं राहणीमान, त्यांचे विचाराचार, आणि ते कोणती औषध घेत आहेत त्याच्यावर डिपेंड आहे. ह्या सगळ्यात इम्पॉर्टंट समजेल मी विचाराचार. म्हणजे विचार तुमचे कोणते आहेत, तुम्ही विचारांना कोणते अटॅच आहात, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. जसं मगाशी म्हटलं मी की प्रत्येक आजाराच्या पाठीमागे विचार आहे, तसं कॅन्सरच्या पाठीमागे सुद्धा विचार आहे, एक थॉट प्रोसेस आहे. त्या थॉट प्रोसेस जी आहे ही चालू होते आतून.
आणि ती एंड होते तुमच्या बॉडीवर. ओके. आणि तुम्ही काय करताय, एंड प्रोडक्टला रिझल्ट देत आहे. बरोबर. एंड प्रोडक्टला रिझल्ट काय येतं, एकतर सर्जरी, एकतर किमो किंवा एकतर रेडिएशन. सर्जरी म्हणजे जो पार्ट आलेला आहे, वाढलेला आहे, त्याला कापून काढणे म्हणजे सर्जरी. किमो म्हणजे जे काय तुमचे सेल्स तयार होतात त्याला दाबून ठेवणे म्हणजे किमोथेरपी. आणि रेडिएशन म्हणजे काय, त्याला जाळणे. ही ट्रीटमेंट सगळी बाहेर आहे. बरोबर. पण ही आतून जी प्रोसेस चालू आहे त्याला काय करायचं, त्या प्रोसेसला कट डाऊन ती करण्यासाठी तशीच राहते म्हणजे. तशीच राहते ती. म्हणून कॅन्सरचा रुग्ण कधीच बरा होत नाही. अच्छा. मग पेशंट सांगतो, डॉक्टर 2 वर्षापूर्वी ब्रेस्टला कॅन्सर होता, तो आता हाडांना गेला आहे, हाडांचा कॅन्सर गेला, आता तो दुसरीकडे गेला आहे. म्हणजे तो कॅन्सर बदलत राहतो सगळा असा. पण जोपर्यंत ती प्रोसेस कट डाऊन होत नाही तोपर्यंत तो आजार मुळातून निघत नाही. तुम्ही कॅन्सरचे पेशंट असे बरे केलेले आहेत. बरेच केलेत, बरेच. ते कोणत्या स्टेजचे होते म्हणजे नेहमी फर्स्ट स्टेजचे फर्स्ट होते स्टेजची की? पण होते, लास्ट स्टेजची पण होते. चांगले बरे होतात पेशंट. त्यांची इम्युनिटी चांगली तयार होते. मॅनेजमेंट चांगली होती कॅन्सरची होमिओपॅथीने. माझं दुसरं पण एक असं म्हणजे मी तुमच्या या माध्यमातून मी अजून एक अनेक लोकांना सांगतो किंवा मी लिटरली सरकारशी ह्या विषयावर बोलू इच्छितो. ॲलोपॅथिक औषध चालू आहेत ना तुमचे, चालू ठेवा. पण त्यावर होमिओपॅथी पण औषध घ्या. दोन्ही ट्रीटमेंट एका दोन्ही वेळी treatment केलं तर कॅन्सरचा उत्तमच. पेशंट घेऊ शकतो. घेऊ शकतो. त्याला काही प्रॉब्लेम येणार प्रॉब्लेम नाही. नाही. कारण ह्या दोन्हींचे ॲक्शन्स वेगवेगळे आहेत. ओके. ॲलोपॅथी जे औषधं तुम्ही देता ते सगळे बाहेरून तुम्ही ट्रीटमेंट करता, मॅनेजमेंट करता. पण आतली मॅनेजमेंट होणं खूप गरजेचे आहे. जेणेकरून त्याची लेवल ऑफ हेल्थ वाढली पाहिजे त्या पेशंटची, त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढली पाहिजे, त्याची थॉट प्रोसेस चांगली झाली पाहिजे आणि त्याला त्या कॅन्सरला घेऊन जाता आलं पाहिजे प्रॉपरली. नाहीतर बऱ्याच वेळेला कॅन्सर म्हटलं की पेशंट घाबरून जातो हो, अर्थात कॅन्सर आणि तिथेच अर्धा मरतो. पण होमिओपॅथी शास्त्राने होमिओपॅथिक औषधं जर प्रॉपर गेली तर त्याची लाईफला बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आणि ऑफकोर्स लाईफला बघायचा दृष्टिकोन आता बदलला की कुठलाही आजार असो. बरोबर. मग कॅन्सरसारखा आजार जर होमिओपॅथीने बरा होतोय तर तो कॅन्सर बरा होण्यासाठी साधारणपणे किती कालावधी लागतो आणि तो पेशंट बरा होण्याचे कॅन्सरसारख्या दुर्धर आजारातून चान्सेस किती पर्सेंट असतात? आता हे सगळं डिपेंड त्या टोटॅलिटीवर आहे. म्हणजे परत तो औषध कसं घेतो, त्याचं पेशंटचं औषध कोणतं दिले आपण त्याला, नंतर त्याची इम्युनिटी कशी आहे, त्याच्या विचारांची हालचाल कशी आहे, त्याला व्यसन कुठले आहेत का, ह्या सगळ्या गोष्टीचा इफेक्ट सगळ्या गोष्टींचा कन्सिडर करूनच त्या पेशंटला सांगू शकतो आपण की त्याला कॅन्सरचा बरा होणार की नाही होणार. मग तो कोणत्याही स्टेजचा असेल तरी काही कोणत्याही स्टेजचा असू ते मॅनेजमेंट चांगली करता येते. अच्छा. मॅनेजमेंट चांगली करता येते. असं नाही की शेवटच्या स्टेजला तुमच्याकडे आलाय आणि मग ते थोडंसं क्रिटिकल होत आहे. शेवटच्या स्टेजला आला तरीसुद्धा होमिओपॅथिक प्रॉपर औषधं दिली तर तो मॅनेज चांगल्या प्रकारे होऊ शकतो. मी असं नाही म्हणणार तो बरा होणार, क्युअर होणार, पण मॅनेजमेंट चांगली होऊ शकते. त्या वेदना थांबवू शकतो आपण. असं एखादं उदाहरण आहे का की कॅन्सरचा पेशंट तुमच्याकडे आला आणि तो आजतागायत व्यवस्थित एकदम मुळापासून त्याचा कॅन्सर बरा झाला? बरेच पेशंट आहेत. उदाहरणार्थ आपल्या मिरजेतलेच पेशंट होता मोहम्मद मिर्जे नावाचे. ओके. म्हणजे बऱ्याच युट्यूबवर माझं ते आहे पेशंट. ओके. त्या पेशंटला टाटा मेमोरियल हॉस्पिटलने सांगितलं होतं त्याला लिव्हरचा आणि पोटाचा कॅन्सर होता. त्याला सांगितलं होतं की जर तू किमोथेरपी घेतलास तर तू 15 दिवस तिथं 1-1.5 महिने जगशील आणि जर नाही घेतलास तर तू असाच जाशील. त्यांना सांगितलं होतं 2006 मध्ये आणि तो पेशंट परवा करोनामध्ये गेला माझा. म्हणजे जवळजवळ 2020 पुढे ला. 14 वर्ष पेशंट चांगला जगला विदाउट कॅन्सर. दॅट इज वन ऑफ द एक्झाम्पल. असे असंख्य एक्झाम्पल्स आहेत. ओके. आणि असे बरेच पेशंट आहेत असे, नॉट वन. पण दॅट वॉज ती केस माझी माइलस्टोन केस आहे, त्यामुळे माझी लक्षात आहे चांगली. आपण कॅन्सरबद्दल सांगितलं, परंतु आजकाल अगदी तरुणांमध्ये सुद्धा कॉमन असलेले काही प्रॉब्लेम्स ते म्हणजे आपण बघतोय की डायबेटीस जो खूप जास्त झपाट्याने वाढतोय, हाय किंवा लो ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल, हाय कोलेस्ट्रॉल. हे 3 प्रॉब्लेम्स अगदी यंगस्टर्सना सुद्धा आजकाल ग्रासलेले आपण पाहतोय. तर यामागचं कारण काय असेल आणि यासाठी आपल्याकडे काही ट्रीटमेंट होमिओपॅथीमध्ये आहे का? नॉट ओन्ली कोलेस्ट्रॉल, डिप्रेशन किंवा कॅन्सर आणि काय म्हटलं तुम्ही, डायबिटीस एवढंच नाही, हायपरटेन्शन, असंख्य आजार तरुणात वाढत चालले जातात. तरुणामध्ये लहान मुलांच्यात मी आता लहान मुलांचे बघतोय, मूतखडा, पित्तखडा हे लहान मुलांचेच बघतोय आता मी. जे अगोदर अगदी लहान मुलांचे नाही बघायला मिळत नव्हताच नव्हते. आजार तो. आजार पूर्वी कसे होते, लहान मूल म्हणलं की सर्दी खोकला, हां. तरुण मूल झालं की जरा डोकं दुखी हे दुखी, 40 45 50 गेले की डायबिटीस, ब्लड प्रेशर आणि 80 आलं की ते कॅन्सर. अशी रेंज होती आजारांची. आता तसं काय राहिलं नाही. आजाराला एजच राहिलं नाही आता. आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण हेच की एकतर एन्व्हायरमेंटल चेंजेस जे काही चालू आहेत ते. सेकंड थिंग हे सगळे जे म्हणतात ना सो कॉल्ड आपण म्हणतो ना की आपण मॉडर्न होत चाललो आहे सगळेच. म्हणजे ते कनेक्शन तुटलं आहे सगळं.
ते प्रेम कमी झालं आहे, ते अटॅचमेंट कमी झाली आहे, नंतर खाणं पिणं वेगळं झालं आहे, सवयी व्यसनं लागल्यात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मला जे वाटतं हा जो इन्फॉर्मेशन आहे ना सगळी यूट्यूबवर आणि सोशल मीडियावर, ही इन्फॉर्मेशन इतकी वाढली आहे ना, त्यामुळे लोक सगळे ब्रेन फॅग होत चाललं लोकांचं. आणि दॅट वॉज वन ऑफ द मेजर कॉज ऑफ द डिझीज. डिप्रेशन किंवा झोप न लागणे या सगळ्या कारण काय बघा ना, त्या रील्स असतात 1-1 मिनिटाच्या, ते किती बघतो आपल्याला कळतही नाही, कितीही बघतो कळत नाही. ती लहान मुलं तर काय त्याला चिटकूनच असतात. मी सगळेच, तुम्ही आम्ही सगळेच. दॅट वॉज वन ऑफ द मेजर डिझीज नाउडेज. मोठा आजार आहे. त्याच्यामुळे लहान मुलांना अगदी डोळ्यांचे आजार सुद्धा डेफिनेटली सर्रास आपण आता नाही तर पाहतोय. पुढे येणार, आणि त्याला कंट्रोलच नाही कुठला काय. आपण वैद्यकीय सेवेबरोबरच अजिंक्य फाउंडेशनतर्फे गतिमंद मतिमंद मुलांसाठी खूप मोठं काम करतात. गेली 18 वर्ष 20 वर्ष आपण ते करत आहात. तर अजिंक्य फाउंडेशन नेमकं काय आहे आणि ते कशा प्रकारे काम करतं? अजिंक्य फाउंडेशन कुपवाडला मतिमंद गतिमंद मुलांची शाळा आहे. मला वाटतं 2006-07मध्ये तिथल्या संस्थापिका आणि संस्थापक माझ्याकडे आले होते. त्यांची 3 मुलं मतिमंद गतिमंद आहेत आणि त्यांच्या ट्रीटमेंटसाठी आले होते माझ्याकडे ते. आणि ते मला बघितले, विचारले की सर आपण असं असं करू शकतो का, म्हणजे आमच्या शाळेचं काम चालू करू शकतो का. तर आय वॉज व्हेरी इम्प्रेस की त्यांची मुलं मतिमंद गतिमंद आहेत हे समजल्यानंतर त्यांनी दुसऱ्यांची मतिमंद मुलं पण ते सांभाळायला लागले. म्हटलं एक चान्स मिळतो आपल्याला सेवा करायला, आपण करू. त्याला 26 मुलं होती ती शाळेत त्या. आज आम्ही त्या शाळेमध्ये राऊंड अबाउट महिन्याचे 400-450 मुलं महाराष्ट्रातली बघतो आम्ही. आणि आज बरेच मतिमंद गतिमंद मुलं नॉर्मल लाईफ जगतात. ऑटिझमची मुलं नॉर्मल लाईफ जगू शकतात. हे होमिओपॅथी होऊ शकतं. आणि तिथलं इन्स्पिरेशन असं की त्या मुलांच्या सेवेत असं वाटतं मला, तो पण एक विषय मला सांगावा असं वाटतो. मला बऱ्याच वेळा विचारतात की मतिमंद गतिमंद मुलांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे. 3 कॅटेगरी आहे. एक आहे मतिमंद गतिमंद मुलं, एक आहे आपण, बरोबर. म्हणजे नॉर्मल मुलं, जी नॉर्मल लोक आहेत ती नॉर्मल पकडू, मतिमंद मुलं येतं आणि जनावर येतं. जनावर येतं. जनावरांच्या आणि माणसाच्या मध्ये जे आहे ती मतिमंद गतिमंद आहे. तर ही आपली सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ह्या मतिमंद गतिमंद मुलांना जनावरांकडे न नेता माणसाकडे आणलं पाहिजे. आणि ते फक्त होमिओपॅथिक सायन्स नेऊ शकते, फक्त आणि फक्त. आणि मला हे ज्यावेळेला कळलं ना, त्यावेळेला ते काम झपाट्याने आणि मोठ्याने करतो काम मी ते. कारण त्या मुलांच्यामध्ये जे सेन्सेस आहेत, ज्या मुलांमध्ये जी काय त्यांची म्हणतात लेवल ऑफ हेल्थ जी कमी आहे ती वाढवली पाहिजे. आणि ती वाढवूनच आपण त्यांना माणसाकडे आणू शकतो. आणि मतिमंद गतिमंद मुलं पण खूप वाढत चालतात अलीकडे. ऑटिझमचं हे खूप वाढलं आहे. आणि माझं ह्या माध्यमातून सांगणं आहे सगळ्या लोकांना की जिथे जिथं मतिमंद गतिमंद मुलं असतील, जिथं ऑटिझमची मुलं असतील, हा शिबिर आमचं जे असतं ते मोफत असतं. पूर्णपणे मोफत असतं. पूर्णपणे मोफत. औषधंही मोफत. आज माझी काही किती मुलं आहेत तिथे 18-18 वर्ष येतात, त्यांच्याकडून आम्ही कुठलेही पैसे चार्ज करत नाही. दॅट वॉज वन ऑफ द सेवा ऑफ आशा होमिओपॅथी अँड अजिंक्य फाउंडेशन. तर माझ्या महाराष्ट्राच्या सगळ्या पब्लिकला, इंडियाच्या सगळ्या पब्लिकला सांगणं आहे, जिथे जिथं तशी मुलं असतील त्यांनी सगळी तिथे यावेत. आता आमचा आय थिंक 4 जानेवारीला परत कॅम्प आहे तिथे. ओके. जो सगळ्यांसाठी पुन्हा फ्री सगळ्यांसाठी असेल मोफत. आणि हो, औषधं सुद्धा फ्री असतील. औषधसुद्धा मोफत. अच्छा. आपण वैद्यकीय सेवा अजिंक्य फाउंडेशनतर्फे समाजकार्य असेल, गतिमंद आणि मतिमंद मुलांसाठी सेवाकार्य असेल, यासोबतच नुकती आपण PhD सुद्धा संपादन केली. तर प्रश्न असा आहे की एवढ्या सगळ्या व्यापातून वैद्यकीय सेवा, सेमिनार्स, वर्कशॉप आणि अजिंक्य फाउंडेशनचं काम, आपण PhD साठी वेळ कसा काय दिला आणि ती संपादन केली, ते कसं काय शक्य केलं? ॲक्च्युली सगळं हे एकच आहे. मी असायला वेगवेगळं बघत नाही. म्हणजे OPD वेगळी बघतोय, सेमिनार्स वेगळे बघतोय, समाजकार्य वेगळं बघतोय, PhD वेगळं बघतोय. मी असं बघत नाही. जे काय हे सगळं एकच आहे. आणि एक जेव्हा करून बघतो त्यावेळेला काम काय वाटतच नाही आपल्याला. हे वेगळं आहे, हे वेगळं आहे, कसं होणार ना. मी होमिओपॅथी सगळीकडे करतो. त्यामुळे PhD करायला सुद्धा काही आवड गेलं नाही मला ते. आणखी एक प्रश्न असा आहे की होमिओपॅथीबद्दल आपण बोललात, तर होमिओपॅथी साधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे जर्मनीमध्ये ते एक सर जर्मनीमध्ये होते निर्मित झाले आणि डॉक्टर होते. त्यांनी ती डॉक्टर सॅम्युएल हॅनिमन. ओके, ते होते आणि त्यांनी ती निर्माण केली किंवा त्याचं सुरुवात केली असं म्हणूया. परंतु त्याच्यानंतर काही देशांमध्ये USA असेल किंवा आणखी इंग्लंडसारख्या देशांमध्ये ती बॅन करण्यात आली किंवा त्याच्यावरती लिमिटेशन आणण्यात आली. ते आपल्याकडे काही झालेलं नाही आहे. परंतु असं का मग होमिओपॅथी इतकी बाहेरच्या देशांसाठी वादग्रस्त का आहे? ॲक्च्युली कसं आहे बघा, होमिओपॅथी डॉक्टर सॅम्युएल हॅनिमनची पॅथी ही 1796 साली याची निर्मिती झाली. आज जवळजवळ 250 वर्ष होऊन गेली.
काय झालं, होमिओपॅथी क्लासिकल म्हणजे शास्त्राच्या सिद्धांतानुसार प्रॅक्टिस करणारे लोक होमिओपॅथीत खूप कमी आहेत. प्रत्येकजण आपापलं दुकान मांडायला लागले. अच्छा. म्हणजे काय करायलात की माझी ही कंपनी, माझी ही कंपनी, माझी ही कंपनी करत पेटंट औषध काढायला लोक. आणि पेटंट औषधं होमिओपॅथीत नसतात. ओके. कॉम्बिनेशन औषधं होमिओपॅथीत नसतात. पण मॅक्झिमम डॉक्टर्स किंवा मॅक्झिमम त्या कंपन्या तशा निघत चालल्यात. ॲलोपॅथीसारखे. ॲलोपॅथीसारखे आहे, विच इज नॉट होमिओपॅथी. होमिओपॅथी काय म्हणते की पेशंटचा अभ्यास करा, त्याचा आचार-विचारचा अभ्यास करा, त्याच्या राहणीमानाचा अभ्यास करा, त्याला त्याचं पूर्ण प्रकृती समजून घ्या, त्याची प्रोसेस समजून घ्या, त्याच्या आजाराच्या पाठीमागची, आणि मग त्याला ट्रीटमेंट द्या. एका माणसाला एक औषध द्या. ह्या माणसाचा विचार करायचा नाही, त्या प्रोसेसचा विचार करायचा नाही. ॲलोपॅथीसारखं औषध द्यायचं त्याच्या आजाराला, असे भरपूर कंपन्या चालू केल्या. कशाला बँड नाही होणार? अच्छा. भारतात बँड होणे हे आपले म्हणजे आपण म्हणून म्हणतो ना की लोकांच्या पोचली पाहिजे प्रॉपर होमिओपॅथी काय आहे. जर त्या खोट्या होमिओपॅथीचा प्रचार व्हायला लागला तर खरी होमिओपॅथी संपून जाणार. अच्छा, म्हणून त्या वेगवेगळ्या देशांमध्ये काही ठिकाणी आय ban. थिंक तसं असावं. ओके. आय थिंक की आता भारतात काय चाललं आहे, बरं. भारतात सुद्धा सांगतो तुम्हाला क्लासिकल प्रॅक्टिस करणारे लोक खूप कमी आहेत. आणि जर क्लासिकल प्रॅक्टिस करणारे लोक जर थांबले काम करायचं किंवा असं येऊन बोलायला थांबले तर ते अनक्लासिकल वाढणार भरपूर. ॲलोपॅथी सायन्स हे वेगळं सायन्स वेगळं आहे. त्यांनी तसंच प्रॅक्टिस केली पाहिजे. ओके. कारण त्यांना हे माहीतच नाही होमिओपॅथी काय आहे. आणि होमिओपॅथी डॉक्टरांना माहिती आहे होमिओपॅथी सायन्स काय आहे, तरी ते ॲलोपॅथीसारखं करतात. आणि ॲलोपॅथिक सगळ्यात इम्पॉर्टंट काय, ॲलोपॅथिक औषधं जी आहेत ती प्रूव्ह केलेली आहेत. म्हणजे प्राण्यांच्यावर ह्याच्यावर प्रूव्ह केलेलं आहे. त्यांनी त्यांच्याकडे प्रोटोकॉल आहे तसं त्यांच्याकडं. तसं आहे ते काय तसं नाही आहे. हे नॉन क्लासिकल करतात ना त्यांच्याकडे तसं नाही आहे काय. तरी सुद्धा ते कॉम्बिनेशन तरी करून कॉम्बिनेशन करून औषधं देतात, देतात. विच इज नॉट गुड. आपण सेमिनारबद्दल सांगितलं, परंतु आपण वर्षातून आय गेस माझ्या माहितीप्रमाणे एकदा वर्कशॉप घेता आणि तो वर्कशॉप खूप मोठ्या प्रमाणात डॉक्टर्स वगैरे येतात. तर हा वर्कशॉप कशाबद्दल असतो आणि सेमिनार आणि वर्कशॉपमधला डिफरन्स काय आहे? ॲक्च्युली आता हे आमचा आता येणाऱ्या जानेवारीमध्ये 17-18-19 जानेवारी 2025 25मध्ये ओके. 17-18-19 तारखेला 3 दिवसाचा वर्कशॉप असतो. गेले 11 वर्ष नॉनस्टॉप हा गेली वर्कशॉप 11 वर्ष 11 वर्ष करताय. ओके. 3 दिवस असतं. आणि 3 दिवसात मी प्रोसेस शिकवतो. ओके. म्हणजे प्रत्येक वर्षी विषय वेगळे वेगळे असतात, पण त्या विषयाच्या पाठीमागचा जो बेस असतो तो प्रोसेसच असतो. म्हणजे कधी कधी आम्ही श्वासनलिकाचे आजार कसे बरे करायचे विथ प्रोसेस. आता ह्या वर्षी वेगळी वेगळी सिस्टीम घेईन. प्रत्येक वर्षी वेगळी सिस्टीम घ्यायची आणि त्याची प्रोसेस कशी असते त्या प्रोसेसचा अभ्यास करायचा आणि त्या सगळ्या डॉक्टरांना शिकवायचं. हे म्हणजे वर्कशॉप असतो. आणि हे गेली सतत 11 वर्ष सुरू 11 वर्ष आहे. सतत या चालू वर्षी आहे. 12वं वर्ष हे असेल. 11 वर्ष. अच्छा, हे 11वं वर्ष असेल. 11 वर्ष. आणि 3 दिवस तुम्ही एकटेच तो वर्कशॉप हँडल करता की हो, मी आणखी? एकटाच स्पीकर असतो आणि अच्छा. माझी टीम असते मला मदतीला, पण स्पीकर मी एकटाच असतो. अच्छा. आणि त्यामध्ये देशभरातून सगळ्या डॉक्टर्स येतात. हां, देशभरातून डॉक्टर येतात. नॅशनल वर्कशॉप येणारा आता तुम्ही 25 जानेवारी हा नाही 17-18-19 3 दिवस 19 हा वर्कशॉप असणार. अच्छा. या वर्षीचा वर्कशॉप कुठे असेल देशात? पाचगणीमध्येच. पाचगणी. पाचगणी आपल्या इथे. ओके. अच्छा अच्छा. आता तुम्ही होमिओपॅथीबद्दल बोललात आणि आज आपल्या सामाजिक कार्याबद्दल बोललात, तसेच इतर तुमच्या वैद्यकीय सेवेबद्दलही बोललात. येणाऱ्या किंवा होमिओपॅथिक डॉक्टर होऊ पाहणाऱ्या यंगस्टर्सबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा काय ॲडवाईस असेल तुमचा? ॲक्च्युली जे आता होमिओपॅथिक मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये 45 का 46 कॉलेजेस आहेत होमिओपॅथीचे. म्हणजे प्रत्येक वर्षी सर्वसाधारणपणे 4,000 ते 4,500 डॉक्टर्स बाहेर पडतात होमिओपॅथीचे दरवर्षी. दरवर्षी. तर 4,000-4,500 पैकी प्युअर होमिओपॅथी करणारे डॉक्टर किती आहेत? खूप कमी. कमी असणार. अच्छा. त्या डॉक्टरांना त्यांचं करिअरच आहे ना एक प्रकारचं. म्हणजे हा 4.5-5.5 वर्षाचा कोर्स करायचा म्हणजे करिअरच करायचं आहे. पण त्या यंगस्टर्सला त्या डॉक्टरांना माहीत नाही की होमिओपॅथीमध्ये किती मोठं करिअर होऊ शकतं. बस त्या प्रत्येक डॉक्टरांनी माझा सल्ला असेल त्यांना एक मॅसेज असेल की त्यांनी प्रत्येक डॉक्टरांनी आपापल्या गावामध्ये जे कोण प्रॉपर होमिओपॅथी करतात, क्लासिकल होमिओपॅथी करतात, त्यांची जाऊन ओपीडी बघून यावी. आणि मग तुम्ही डिसिजन घ्यायचा की तुम्हाला होमिओपॅथी करायची का नाही करायची. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, ती मुलं जी असतात ती कुणाकडे बघतात, जे अनसक्सेसफुल आहेत त्यांच्याकडे बघतात. मग त्यांना सक्सेस दिसणारच नाही. माझं मत असं आहे त्या मुलांनी सक्सेसफुल डॉक्टरांच्यावर जाऊन प्रॅक्टिस बघावी. मग त्यांना वाटेल की आपल्याला हे पण केलं पाहिजे. मग होमिओपॅथी बाबतीत दिवस चांगले भरपूर येतील. आणि क्लासिकल होमिओपॅथी करावं प्रत्येकाने, हा माझा सल्ला असेल त्यांना. त्यासाठी बेसिक तुमचे जे काही विषय आहेत परीक्षेचे
म्हणजे अगदी पहिल्या वर्षापासून ते तुमच्या 4थ्या वर्षापर्यंत जे काही तुमचे प्रॉपर विषय आहेत सगळे ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, पॅथॉलॉजी, मेडिसिन, सर्जरी ह्या विषयांचा चांगला अभ्यास केला पाहिजे. तेव्हाच तुम्हाला प्रॉपर होमिओपॅथी कळू शकते. हा माझा सगळ्या यंगस्टर्सला सल्ला असेल. ओके. डॉक्टर बी एस भोसलेंचं होमिओपॅथी संदर्भातलं व्हिजन काय आहे? म्हणजे त्यांचं स्वप्न काय आहे, की तुम्हाला पुढे जाऊन काय करायची इच्छा आहे? जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की मी खरोखर स्वप्न फार कमी बघतो. होमिओपॅथीसारखं सायन्स जे आहे, जे खूप पवित्र, खूप निर्मळ आणि खूप आध्यात्मिक दृष्टी सायन्स आहे. हे सगळ्यांच्यापर्यंत पोचावं, सगळ्यांच्यापर्यंत पोचावं. तळागाळापर्यंत पोचावं, शहरातल्या सगळ्या लोकांना पोचावं आणि ह्याची जागरूकता, त्यातलं जे खरं आहे ते सगळ्यांना कळावं. कारण माझं मते असं वाटतं मला, की त्यातले खरं काय आहे ना, ते अजून किती जणांना कळालं नाही, कित्येक जणांना कळालं नाही. आणि ते खरं जे काही होमिओपॅथी ती सगळ्यांच्यापर्यंत पोचावी, सगळ्यांना कळावी आणि सगळ्यांनी त्या होमिओपॅथीचा फायदा घ्यावा, औषधांचा. त्यातून म्हणतात ना, की आपण ह्या पृथ्वी तलावरचं लेअर कमी करू शकतो. इतकी मोठं सायन्स आहे. म्हणजे उदाहरण तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणाल की असं कसं म्हणताय, पृथ्वी तलावरचं लेअर कसा कमी करणार? असं 10 लोकं घेतले आपण. 10 लोकं घेतली की 10 लोकांच्या डोक्यात वेगवेगळे विचार चालू आहेत. ते विचार काय आहेत हो? एकतर पॉझिटिव्ह आहेत किंवा ते किंवा निगेटिव्ह negative आहेत. पण मॅक्झिमम निगेटिव्ह आहेत. ओके. मॅक्झिमम जेलसी आहे, निगेटिव्ह आहे, क्रुएलता आहे, कॉम्पिटिशन आहे, इगो आहे, सगळं चालू आहे सगळीकडे. कुठल्या क्षेत्रात तुम्ही बघा, सगळीकडे हेच आहे. ॲक्च्युली हे सगळं एन्व्हायरमेंटमध्ये फिरत चाललं आहे. तुम्ही जो विचार करता किंवा मी जो विचार करतो किंवा केदार जो विचार करतो किंवा आणि कोण काय विचार करतो, हा एन्व्हायरमेंटल ऑरा तयार करतो आहे, व्हायब्रेशन तयार करतात. आता व्हायब्रेशन म्हणजे काय? डिझीज आहे सगळं ते. ते कुठेतरी कुठं जाऊन स्फोट होणारच आहे ते. बरोबर. आणि समजा जर मी प्रत्येक व्यक्ती, मी म्हणजे माझ्यासारख्या असंख्य डॉक्टरांनी जर प्रत्येक व्यक्तीला जर प्रॉपर ट्रीटमेंट दिली, तो ऑराच आपण जर प्रॉपर केला, न्यूट्रल केला, तर कदाचित हे युनिव्हर्स पण बॅलन्स व्हायला लागेल. दॅट इज अल्टिमेटम. म्हणजे इट इज नॉट व्हेरी, म्हणजे किती जणांना वाटलं की असं कसं बोलता. व्हायब्रेशन ऑरा क्लिअर करणारी पॅथी आहे होमिओपॅथी. आजार तर खूप लांबची गोष्ट आहे, आजार तर खूप सेकंडरी आहे. हे ज्यावेळी मिळेल, मग मला विचारलं व्हिजन काय? व्हिजनपेक्षा मला असं वाटतं की असं व्हावं. ओके. ते कधी होईल, काय होईल माहीत नाही, पण माझ्याकडून तो प्रयत्न आहे. आज रोजी मी जे काही काम करतो आहे, तो प्रयत्न धरूनच मी ते काम चालू केलं आहे. म्हणजे उदाहरण गतिमंद मुलांचं घ्या किंवा कॅन्सर लोकांचं घ्या. आपण कळत नकळत तोच चेंज करू ना, ऑरा चेंज करतो आपण सगळ्यांना. आणि इथून पुढे तर मला वाटतं की रुग्णच वाढत जाणार आहेत. त्यामुळे त्या रुग्णांना चांगली ट्रीटमेंट देणं खूप इम्पॉर्टंट आहे. सर, खूप खूप धन्यवाद. आपण आलात आणि आम्हाला वेळ दिलात आपल्या व्यस्त वेळापत्रकातून. याबद्दल आपले खूप खूप आभार. थँक्यू. नमस्ते. तर हे होते डॉक्टर बी एस भोसले, MD होमिओपॅथ आणि PhD होल्डर. यांची लाईफ जर्नी आणि ते करत असलेलं कार्य आपल्याला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.